नमस्कार, सार्वमत बुलेटिन मध्ये आपले स्वागत. आज 8 ऑगस्ट 2020 सकाळचे 7 झालेत. आतापर्यंतच्या ठळक घडामोडी. मुळा धरणाने जलसाठ्याचा निम्मा टप्पा ओलांडला आहे. शुक्रवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास धरणातील साठा 50% झाला. गेल्या वर्षी या काळात धरण 81% भरले होते. यंदा धरण भरण्याचा वेग मंदावला आहे. भंडारदरा धरणाचा साठा आज 65% पोहोचणार आहे. भंडारदराच्या पाणलोटात पावसाचा जोर कायम होता, त्यामुळे निळवंडीतील साठाही वधारला होता. दारणा धरणातील जलसाठ्याने 85%, तर गंगापूर धरणाने 54% टप्पा ओलांडला आहे. दारणा धरणात 24 तासात 362 दशलक्ष घनफूट नवीन पाणी दाखल झाले. राज्यात कोरोनाच्या उपचारासाठी खासगी रुग्णालये आणि रुग्णवाहिकांनी वाजवी शुल्क आकारावे असे आदेश राज्य सरकारने दिले आहेत. या आदेशाच्या अंमलबजावणीसाठी आणि तपासणीसाठी भरारी पथके नेमण्यात आल्याची माहिती आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी शुक्रवारी दिली. नगर जिल्ह्यात 14 तालुक्यांसाठी प्रत्येकी 1 आणि मनपा हद्दीत 1 अशी एकूण 15 पथके तयार करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी दिली. पुन्हा लॉकडाऊन करण्याची मागणी करणाऱ्या लोकप्रतिनिधींना केंद्रातील भाजप सरकारचा निर्णय मान्य नाही का, असा सवाल राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी उपस्थित केला आहे. अभिनेता सुशांत सिंग राजपूत प्रकरणी भाजपकडून राजकारण सुरू आहे. त्यांच्याकडे पुरावे असतील तर सादर करावेत, असा सल्लाही त्यांनी दिला. दरम्यान बिहार निवडणूक डोळ्यासमोर ठेवून भाजपकडून सुशांत सिंग प्रकरण तापवले जात असल्याचा आरोप त्यांनी नगर येथे माध्यमांशी बोलताना केला. वाकडी श्रीरामपूर रस्त्यावर असलेल्या रेल्वेच्या यशवंतबाबा चौकी येथील भयारी मार्गावर रेल्वे रूळ ओलांडत असताना रेल्वे इंजिनची धडक बसून 40 मेंढ्या मृत झाल्याची घटना घडली. पावसाचे प्रमाण कमी असतानाही टाकेभान तेल टँक तुडून भरला. सांडव्यातून पाझर तळ्यात विसर्ग सुरू झाल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. जिल्ह्यात 24 तासात 559 कोरोनाबाधित वाढले. सक्रिय रुग्णांची संख्या 3,165 झाली आहे. दरम्यान कोरोनावर मात करणाऱ्यांची संख्या 5,333 पोहोचली. रुग्ण बरे होण्याची टक्केवारी 62 आहे. श्रीरामपूर शहरातील एका कोरोनाबाधिताचा नगर येथे मृत्यू झाला, त्यामुळे तालुक्यातील कोरोनाबळींची एकूण संख्या 10 झाली. तालुक्यात काल 24 जणांचे अहवाल पॉझिटिव्ह आले. नगर शहरात पुन्हा एकदा सर्वाधिक 220 कोरोनाबाधित आढळून आले आहेत. संगमनेर तालुक्यात रॅपिड चाचणीत 2 दिवसात 56 कोरोनाबाधित आढळून आले. तालुक्यातील कोरोनाबाधितांची संख्या 926 झाली. अकोले, नेवासे आणि कोपरगाव तालुक्यात कोरोनामुळे प्रत्येकी 1 बळी गेला आहे. जामखेड शहरात आजपासून 12 ऑगस्टपर्यंत जनता कर्फ्यू लागू करण्यात आला आहे. दरम्यान तालुक्यात 9 बाधित आढळले. कर्जत तालुक्यात 30, श्रीगोंदा 27, पारनेर 16, पाथर्डी 36 आणि शेवगाव तालुक्यात 25 बाधित आढळून आले आहेत. या होत्या ठळक घडामोडी. सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देवदूत .com या संकेतस्थळाला. नमस्कार.